what's up? How you doing? So, Diwali is around the corner, so happy Diwali in advance. And I'm gonna be doing a cooking video. First time I'm gonna be posting this on my YouTube channel. And Diwali is around the corner, so I was thinking like जे काही आमच्या घरामध्ये दिवाळीला आम्ही बनवतो चकली, लाडू, जे काही असेल चिवडा म्हणा ते मी सो आय एम गोना बी पोस्टिंग दॅट टुडे आय एम गोना बी डुईंग बुंदीचे लाडू. आणि आम्ही बुंदीचे लाडू हे फ्रॉम द स्क्रॅच बनवणार होता. असं आहे की बुंदी सुद्धा तुम्हाला विकत मिळते. बाहेर तुम्ही गेला तर बुंदी तुम्ही विकत घेऊ शकता आणि त्याच्या पाकामध्ये घालून लाडू बनवू शकता. पण असं नाहीये, आम्ही घरामध्ये आज आम्ही घरामध्ये बुंदी बनवणार आहोत. सगळी प्रोसेस मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्लीज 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 लास्ट पर्यंत पहा. आणि जेव्हा आपण घरामध्ये बनवतो तेव्हा दॅट इज व्हेरी डिफरंट. आणि बुंद्या कशा पाडायच्या ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सो बुंद्या पाडण्यासाठी तुम्हाला हरभरा डाळीचे पीठ ना मामी हरभरा डाळीचे पीठ लागणार आहे. तो मी कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत आम्ही कढई ठेवलेली आहे. बुंद्या पाडण्यासाठी तेल गरम लागतं भरपूर. सो आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. ठीक आहे. आणि आम्ही हाफ KG पीठ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. ओके. ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. मामी मला मदत करते आणि मामीला अजिबात मदत करता येत नाही, कारण मामीचं आधीच डोकं फिरलेलं असतंय आणि त्यात मी डोकं फिरवते मामीचं. आम्ही ह्याच्यामध्ये आता पाणी टाकतोय. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला घ्यायची आहे बुंदी पाडण्यासाठी. ओके. सी आमचा एकदम लाईक व्हेरी व्हेरी ओल्ड झारा आहे आणि हा बुंद्या पाडतेला हा झारा बघा. इट्स व्हेरी व्हेरी ओल्ड ॲक्च्युली. माझ्या मॉमने खूप व्यवस्थित असा जपून ठेवलेला आहे. सो अजून तेल गरम झालेला नाही आहे. आम्ही एक बुंदी टाकून बघितली तिच्यामध्ये, पण अजून आपल्याला गरम नाही आहे. सो फर्स्ट टाइम मी बुंदी पाडत आहे आणि आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं आपण पीठ तयार केलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर पीठ रेडी आहे. आता आपण हे तेल खूप गरम आपल्याला ठेवायचं आहे आणि आता आपल्याला बुंदी पाडायची आहे. आणि फास्ट करायला पाहिजे आपल्याला, म्हणजे छोट्या छोट्या तुम्हाला बुंदी मिळतील. दिस इज माय बेस्ट एक्सपिरियन्स इन कुकिंग. सो वी आर गोना एक्सप्लोर मोर. करून आपल्याला 1-2 मिनिटातच आपल्याला बुंदी काढायला पाहिजे, ना तर करपू द्यायची नाहीये. आणि बुंदी बघू शकता तुम्ही, ना म्हणतात परफेक्ट बुंद्या. इथे बघू शकता इतक्या छान बुंद्या पडलेल्या आहेत आमच्या. अँड दिस इज सो नाईस. फर्स्ट टाइम दिस इज अवर बेस्ट रिझल्ट. असा येलो येलो कलर आला पाहिजे. आम्ही ह्याच्यामध्ये कलर मिक्स केलेला आहे केशरी कलरचा आणि इतका भारी रंग आलेला आहे. इतकी छान दिसते. बघू शकता तुम्ही. त्याला म्हणतात बुंदी. आम्ही घरी बनवलेली आणि आय कांट बिलीव्ह दिस. बुंदी आता तयार झालेली आहे आणि आता आम्ही लाडू वळण्यासाठी पाक तयार करणार आहे. सो तुम्हाला इथे 1 किलो बुंदीचे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला 1 लिटर पाणी घ्यायचं आहे. 1 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला 1 किलो साखर घालायची आहे आणि साखरेनंतर तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे इलायची पावडर. जेव्हा आपण बनवत असतो ना पाक, तेव्हाच तुम्हाला इलायची पावडर त्याच्यामध्ये घालायची आहे. आणि एक सिक्रेट म्हणजे काय करायचं, तुम्हाला 4 ते 5 ज्या मिरी आहेत, 4 ते 5 तुमच्याकडे जे मिरी असतात ते तुम्ही काय करायचंय, कुटायचंय आणि ते ह्याच्यामध्ये बुंदीच्या पाकामध्ये घालायचं आहे. पाकामध्ये घातल्यानंतर काय होतं की जे तुम्ही लाडू बनवता ते खूप दिवस टिकतात आणि ते खराब होत नाहीत. आपण जे बाहेरून आणलेले लाडू असतात किंवा ज्यामध्ये आपण मिरी घालतो ते लवकर खराब होतात. त्याच्यामुळे खराब होऊ नये, जास्त दिवस टिकावेत म्हणून आपण त्याच्यामध्ये मिरी पावडर घालायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण असं हलवत राहायला पाहिजे. सारखं हलवत राहिला ना तुमचा पाक लवकर तयार होतो. अशी तार यायला पाहिजे, तेव्हा कळतं की पाक झालेला आहे. आता हा आमचा पाक बनलेला आहे आणि बुंदी घालणार आहोत.
ही बुंदी आपण घातलेली आहे आणि ह्याला आता आपण हलवून ह्याच्यावरती झाकून ठेवायचे आहे एक 5-10 मिनटे. जे झाकली ना तर ते बुंदी फुगते. आम्ही आता लाडू बांधत आहोत. आता संध्याकाळचे 10 वाजलेत आणि अजून आम्ही लाडू वळत आहोत. आणि हा झाला आपला लाडू तयार. सो हा झालेला आहे आमचा लाडू वळवून. इतका छान हा झालेला आहे. I tasted. Gosh, so tasty. इतका लाडू टेस्टी झालेला आहे बुंदीचे लाडू. Do try at home. Let me know. You know. Please do share, follow, and subscribe. Until then, I'll enjoy this. And you also make it home and enjoy.